श्री सुकृतीनंद स्वामी सेवा प्रतिष्ठानातर्फे सर्व समाज बांधवांना नमस्कार. स्वाम्यानं आमका जून 27 दुखून जुलै 3 तारीख तनक अयोध्यांतू कॅम्प अनुग्रह केलेला असं स्वाम्यानं अनुग्रह केला. समाज सर्व जन ಒಟ್ಟು घेऊन हे कॅम्प कोर कामळालंक आमका स्वाम्यानं अनुग्रह केलेला असं विशेष जाऊन जुलै 1 तारीख आमगेले संस्थान आराध्य देव व्यासरघुपती नरसिंहाले पुनर्प्रतिष्ठा जाऊन 12 वर्ष जाता ते मंगळूर अंतूची श्रीमद सुधीन तीर्थ स्वाम्यानं तशीची श्रीमद सैमेन तीर्थ स्वाम्यानं ಒಟ್ಟು जाऊन या पुनर्प्रतिष्ठे कार्यक्रम केलेला आहे. या दिवशी जुलै 1 तारीख रामललाले मंदिराक विशेष अलंकार सेवा तशीची 56 भोग रामललाका नैवेद्य करतसले अवकाश आमका रामजन्मभूमी तीर्थ क्षेत्र ट्रस्टाच्यान आमका ಒದಗಿसून दिलेलं असं. आम्ही जनालागी समाज बांधवालागी रिक्वेस्ट करचे विनंती करचे सर्व समाज बांधवांना हे जुलै 1 तारखेक तुम्ही येऊची जलर अयोध्याक तुम्ही करेक्ट जाऊन प्लॅन करून त्या दिवसांतू येऊन हे कार्यक्रमात भागवहिसून देवालय स्वामीला अनुग्रह पात्र जाऊ का म्हणून सुकृतीनंद स्वामी सेवा प्रतिष्ठानातर्फे तुम्हाला विनंती करतो.